गोंदिया तालुक्यातील खडबंदा जलाशयात लाखो मृत माशांचा खच पडला असून 1.5 कोटी रुपयाचे नुकसान झाले आहे. त्यामुळे मासेमारी करणाऱ्या हजारो ढिवर बांधवांवर उपासमारीची पाळी आली आहे. जलाशयात लाखो माशांचा मृत्यू कशामुळे झाला याचे कारण सध्या गुलदस्त्यात आहे. दरम्यान ढिवर बांधवांना शासनाने मदत करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. लाखोच्या संख्येत मरण पावलेले मासे पाहून गोंदियात एकच नवीन भीती पसरली आहे. मान्सून राज्यात सक्रिय झाला असला तरी गोंदिया जिल्ह्यात पावसाचे आगमन झाले नाही. मात्र आज अचानक खडबंदा जलाशयात मासे मृत्युमुखी पडली. जलाशयात मृत माशाचा खच पडला असून तीव्र दुर्गंधी पसरली आहे. लाखो माशांच्या मृत्यूमुळे जिल्ह्यात नागरिक हादरले आहेत. या जलाशयातील पात्रातील पाण्याचे नमुने तपासणीसाठी घेतले असून ते प्रयोगशाळेत पाठवण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. प्रयोगशाळेचा अहवाल आल्यानंतर त्यामागील नेमकं कारण काय हे समजू शकेल असंही प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलं आहे. ग्रामपंचायत पारडीवान येथे कार्यरत असलेली फिशरमेन कोऑपरेटिव्ह सोसायटी यांच्यातर्फे खडबंदा जलाशय हा तलाव जो आहे तो लीजवर घेण्यात येतो आणि यामुळेच आमचा मासेमारीचा उद्योग चालत असतो. पण सध्या जे मासेमारीचा उद्योग आहे यावरती संकट ओढावलेले आहे आणि यामागचं कारण काय हे कोणालाच माहीत नाही. जोपर्यंत याची लॅबोरेटरी टेस्ट होत नाही तोपर्यंत कारण आम्हाला माहीत होणार नाही. पण दुसरं म्हणजे की आमचे जे बांधव आहेत या बांधवावरती आज पोटपाण्याचा प्रश्न जो आहे तो निर्माण झालेला आहे आणि शासनाने या पोटपाण्याचा प्रश्न जो आहे तो मार्गी लावावा यासाठी संस्थेची लीज रद्द करण्यात यावी. त्याचनुसार जे सभासद आहेत किंवा जे मच्छीमार बांधव आहे यांच्या खात्यावरती आर्थिक मदत म्हणून काही रक्कम देण्यात यावी. सध्याच्या प्राथमिक पाहणीत पाहता येथे कमीत कमी 60 क्विंटलचा मत्स्य मासे मेलेल्याचे आणि मरतूक झालेल्याचे दिसून येते. मोठ्या प्रमाणात मरतूक आहे. ही मरतूक प्राथमिक पाहता पाणी दूषित झाल्याचे कारण दिसून येते आणि पाण्याचा कलर ही आणि का पाण्याचा वास ही जास्त येत असल्यामुळे त्यांची मरतूक झालेल्याचे दिसून येते. असे आम्ही तक्रार दाखल केलेली आहे आणि त्यांच्या तक्रारीनुसारसुद्धा मत्स्य व्यवसाय विभागाकडे तक्रार दाखल केलेली आहे. आणि आता पाण्याचे सॅम्पल आणि हे मातीचे सॅम्पल तसेच माशाचे काही माशांचे सॅम्पल घेऊन ते टेस्ट करून आम्ही त्यामध्ये कोणत्या प्रकारचा डिसीज किंवा डिसोळी ह्या तलावामध्ये कशामुळे मृत्यू झाली यांची काही आम्हाला जाणीव नाही. जोपर्यंत लॅबोरेटरी टेस्ट होत नाही तोपर्यंत आम्हाला काही पता लागणार नाही. परंतु या तलावात मासोळीचे नुकसान 1 कोटी रुपयाचा झाला असं वाटत आहे. शासनाने विनंती आहे की या संस्थेच्या 101 सभासदापासून 500 परिवारांचे उदरनिर्वाह चालत असते आणि त्या परिवारांच्या उदरनिर्वाह चालवण्याकरता शासनाकडून आर्थिक मदत मिळण्यात यावी. V24 तास शाहिद पठाण गोंदिया.